Good morning all. In this video we will study about seed and fruit development. In the last video we have studied about the development of embryo. How a particular zygote converts into an embryo. That entire procedure we have studied in the last video. Correct? So now we will study about seed and fruit development. See here, seed development is initiated by fertilization. Okay? फर्टिलायझेशन झाल्यानंतरच पुढच्या ज्या प्रोसिजर आहेत, झायगोट डेव्हलपमेंट, conversion of that particular zygote into a embryo, and then the particular seed development. It is so all these events they initiated by the fertilization. Okay, so the integuments of the fertilized ovule persist and get transformed into seed coat of mature seed. हे आपण मागे बघितलेलं आहे बघा. जो इंटॅग्युमेंटचा भाग आहे, एम्ब्रिओसॅक डोळ्यासमोर आणा. एम्ब्रिओसॅकची डायग्रॅम जर तुम्ही परफेक्ट प्रॅक्टिस केलेली असेल तर तुमच्या लक्षात येईल की त्या ठिकाणी एम्ब्रिओसॅक आणि त्याच्यानंतर त्याच्या आधीचा जो भाग होता ज्याच्यामध्ये आपण इंटॅग्युमेंट्स नावाचा भाग बघितला होता बघा. स्ट्रक्चर ऑफ ॲनाट्रॉपस ओव्ह्यूलमध्ये मायक्रोपायलर एंड कुठे असतो, त्याच्यानंतर चलाझल एंड कुठे असतो, त्याच्यानंतर इंटॅग्युमेंट्स कुठे असतात, बरोबर आहे ना. हे आपण बघितलेलं आहे. बाहेरचं कोटिंग आहे, आवरण आहे टू प्रोटेक्ट द पर्टिक्युलर ओव्ह्यूल. ओके, so this particular integument of the fertilized ovule persist, it remains there and it get transformed into the seed coat of the mature seed. ते कशामध्ये कन्वर्ट होतं, फायनली त्या पर्टिक्युलर बीच्या कोटमध्ये कन्वर्ट होतं. लक्षात घ्या. तर ह्या ठिकाणी आपल्याला दोन प्रकारच्या बिया दिसत आहेत. एक आहे ती मेज सीड आहे, ओके, अँड सेकंड इज द बीन सीड. करेक्ट. मेज सीड इज अन एक्झाम्पल ऑफ मोनोकॉट अँड बीन सीड इज अन एक्झाम्पल ऑफ डायकॉट. आता ह्या ठिकाणी आपण बघू शकता इथे मोनोकॉट आहे, एकदल वनस्पतीमध्ये येतं हे. या ठिकाणी आपण बघू शकतो की दिस इज द पार्ट ऑफ द एंडोस्पर्म. एंडोस्पर्म काय आहे, इट इज द पोस्ट फर्टिलायझेशन प्रोडक्ट आहे. त्याच्यानंतर त्याचं काम काय आहे, टू नरिश द डेव्हलपिंग एम्ब्रियो, बरोबर आहे. आणि हा जो तुम्हाला भाग दिसतोय खालचा भाग आहे, इट इज द डेव्हलप्ड एम्ब्रियोचा भाग आहे. आता हे तुम्हाला वेगळं दिसेल बघा, कारण हे एकदल वनस्पतीमधला भाग आहे, बरोबर आहे. स्क्युटेलमचा भाग, आपण स्क्युटेलम म्हणजे काय ते बघितलं. कॉलिओप्टाईल, त्याच्यानंतर प्ल्युम्यूल आहे, त्याच्यानंतर रॅडिकल आहे आणि कॉलिओरायझा नावाचा भाग आहे, बरोबर आहे. ह्या भागाचं डिस्क्रिप्शन किंवा ह्याला काय म्हणतात किंवा हे कशासाठी आहे हे आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. सो दीज आर द पार्ट्स ऑफ द डेव्हलपिंग एम्ब्रियो. त्यानंतर आपण बघू शकता ह्या ठिकाणी सीड कोट अँड द फ्रूट वॉल. या ठिकाणी आपण कोटिंग बघू शकतो. सीड कोट अँड द फ्रूट वॉल आपण ह्या ठिकाणी बाहेरच्या साईडला बघू शकतो. सो दॅट इज फॉर्म्ड बिकॉज ऑफ द इंटॅग्युमेंट. लक्षात घ्या. ठीक आहे. सो दिस इज अबाउट द मोनोकॉट सीड. आणि डायकॉट सीडचं जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी तुम्हाला दोन दलं दिसतात, बरोबर आहे ना. द्विदल वनस्पतीमधला आहे. सो दिस एंटायर पार्ट इज ऑफ एम्ब्रियो. लक्षात घ्या. ह्या एंटायर पार्ट काय आहे सांगा, एम्ब्रियोचा भाग आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला इपिकॉटिल दिसतं बघा. इपिकॉटिल ग्रीन कलरमध्ये आहे. त्याच्यानंतर हायपोकॉटिलचा भाग आहे. आता हे डेव्हलपिंग एम्ब्रियो आहे किंवा आपण त्याला बेबी प्लांट म्हणतो. लक्षात घ्या. एखाद्या बीपासून तयार होणारा किंवा बाहेर येणारा जो काही अंकुर आहे तो ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. ठीक आहे. रॅडिकलचा भाग आहे, त्याच्यानंतर हे दोन कॉटिलिडॉन्स आहेत आणि त्याच्यानंतर हा जो भाग आहे तो सीड कोटचा भाग आहे. लक्षात येत आहे. सो दिस इज द प्रायमरी म्हणजे एक्झाम्पल ऑफ मोनोकॉट सीड अँड द डायकॉट सीड. पुढे बघूया. नाव ओके. पुढे बघूया आपण. सीड समटाइम्स कन्सिस्ट ऑफ टू डिस्टिंक्ट कवरिंग्स, दॅट इज द आउटर टेस्टा अँड द इनर थिन मेम्ब्रेनस टॅगमन. आता हा जो सीडचा भाग आहे किंवा जी बी असते त्याला दोन कवरिंग आढळतात. लक्षात घ्या. बाहेरचा जो तुम्हाला सीडचा भाग दिसतो किंवा कोटिंग दिसतं किंवा कवरिंग दिसतं त्याला म्हटलं जातं टेस्टा, आणि आतला जो भाग आहे मेम्ब्रेनस काइंड ऑफ, दॅट इज कॉल्ड ॲज द टॅगमन. हे भाग आहेत. ठीक आहे. देन in addition to these two, the nucellus in the ovule may remain as a thin papery layer, that is the perisperm. For example, some genera like the black pepper and the beet. आता हे थोडंसं तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह स्लाइड किंवा स्क्रीन समोर तुम्हाला संपूर्ण डिस्क्रिप्शन फॉर्ममध्ये दिलेलं दिसेल, बट दॅट इज अबाउट द डिस्क्रिप्शन ऑफ द सीड. लक्षात घ्या. ओके. सो अलॉंग विथ द टू कोटिंग्स, दॅट इज द टेस्टा अँड द टॅगमन, देर इज अनदर लेअर सांगितलेला आहे बघा. न्यूसेलसचा जो भाग आहे
in the ovule remain as a thin papery layer that is called as the perisperm. म्हणजे ह्याच्यामध्ये लक्षात फक्त एवढंच ठेवा की 2 कोटिंग आहेत, टेस्टा, टेगमन, and along with that one more layer is present which is called as the perisperm. आता हा पेरिस्पर्म कशामध्ये आढळू शकतो? काही जीनसमध्ये आढळू शकतो. फॉर एक्झाम्पल ब्लॅक पेपर असेल किंवा बीट सारखं प्लांट असेल. ठीक आहे. In some seeds, the food reserves in the endosperm are partially used up in the development of an embryo. Such seed is the endospermic or the non or albuminous, for example, castor, coconut, maize आणि etc. आता हा जो भाग आहे तो आपण ऑलरेडी बघितलेला आहे बघा. एंडोस्पर्मिक सीड आणि नॉन एंडोस्पर्मिक सीड ह्याचं डिफरिंग कॅरेक्टर सुद्धा आपण बघितलेलं आहे. ते फक्त तुम्हाला इथे मी माहितीसाठी पुटअप केलेलं आहे. रादर दॅन हे वाचण्याऐवजी तुम्ही जर त्या डिफरिंग कॅरेक्टरवर फोकस केलं तर तुमचं डिस्क्रिप्शनसुद्धा तयार होईल आणि तुमचं दोघांचं डिस्क्रिप्शन अलॉंग विथ डिफरिंग कॅरेक्टर्स हे दोन्ही प्रकारचे प्रश्न तुमचे तयार होऊ शकतात. गेटिंग इट? ओके. काय म्हटलेलं आहे बघा, काही बियांमध्ये द फूड रिझर्व्स इन द एंडोस्पर्म आर पार्शली युज्ड ओके इन द डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो. पार्शली युज्ड म्हटलेलं आहे, नॉट फुल्ली युज्ड म्हटलेलं आहे. ओके. अँड सच सीड इज कॉल्ड ॲज द एंडोस्पर्मिक ऑर अल्ब्युमिनस, फॉर एक्झाम्पल कॅस्टर, कोकोनट अँड मेज. ठीक आहे. On the other hand, in some seeds, embryo absorbs the food reserves from the endosperm completely. काही वेळेला एम्ब्रियोकडून तो एंडोस्पर्मिक जो भाग आहे किंवा कंटेंट आहे तो कम्प्लिटली ॲब्सॉर्ब केला जातो ड्युरिंग इट्स डेव्हलपमेंटल स्टेजेस. अँड सच सीड इज कॉल्ड ॲज नॉन एंडोस्पर्मिक ऑर एक्स अल्ब्युमिनस सीड. एक्झाम्पल आहे पी, बीन एट्सेट्रा. ओके. सो दीज 2 पॉईंट्स जे आहेत, 3 आणि 4चा जो भाग आहे इट इज अबाउट द एंडोस्पर्मिक सीड आणि नॉन एंडोस्पर्मिक सीड. त्याचे डेफिनेशन्स केल्यात, त्याचं एक एक्झाम्पल केलं तरी पुरेसं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. द कॉटिलेडॉन्स इन सम नॉन एंडोस्पर्मिक सीड्स ॲक्ट ॲज अ फूड स्टोरेज अँड इन एंडोस्पर्मिक सीड्स दे आर द फर्स्ट फोटोसिंथेटिक ऑर्गन. काय म्हटलेलं आहे बघा ह्या ठिकाणी, कॉटिलेडॉन्स इन सम नॉन एंडोस्पर्मिक सीड्स, जी दलं आपण म्हटलेली आहेत कॉटिलेडॉन्स, दे ॲक्ट ॲज अ फूड स्टोरेज. ते कशासाठी असतात? द्विदल वनस्पती आपण ज्याला म्हणतो. आता हे जे 2 कॉटिलेडॉन आहेत, कॉटिलेडॉन 1, कॉटिलेडॉन 2, दे आर फॉर द पर्पज ऑफ फूड स्टोरेज. लक्षात घ्या. ओके. दे आर फॉर द पर्पज ऑफ फूड स्टोरेज अँड इन एंडोस्पर्मिक सीड दे आर द फर्स्ट फोटोसिंथेटिक ऑर्गन. म्हणजे नॉन एंडोस्पर्मिक सीडमध्ये हे जे कॉटिलिडॉन्स आहेत दे ॲक्ट्स ॲज अ फूड स्टोरेज ऑर्गन अँड इन एंडोस्पर्मिक सीड दे आर द फर्स्ट फोटोसिंथेटिक ऑर्गन. म्हणजे डिपेंडिंग अपॉन द सीड कशा प्रकारची आहे, नॉन एंडोस्पर्मिक आहे की एंडोस्पर्मिक आहे, त्याप्रमाणे त्याचं फंक्शन बदलतंय बघा इथे. लक्षात येते का तुमच्या? कॉटिलिडॉन्सचं जे फंक्शन आहे ते नॉन एंडोस्पर्मिक सीडमध्ये ॲज अ फूड स्टोरेज ऑर्गन आहे आणि एंडोस्पर्मिकमध्ये ते ॲज अ फर्स्ट फोटोसिंथेटिक ऑर्गन मध्ये म्हणून आहे. लक्षात येते? ओके. सो डिपेंडिंग अपॉन द टाईप ऑफ सीड, वेदर इट इज अ नॉन एंडोस्पर्मिक ऑर एंडोस्पर्मिक, देअर फंक्शन चेंजेस. ओके. Then, micropyle persist as a small pore in seed coat to allow the entry of water and oxygen during the soaking. काय म्हटलंय बघा, आता हा जो मायक्रोपायलर एंड आहे जो सातत्याने आपण सुरुवातीपासून अगदी आपण ज्यावेळेला एनाट्रोपस ओव्हिल बघत आहोत तेव्हापासूनचा हा शब्द आपल्या कानावरनं गेलेला आहे. बरोबर आहे. सो धिस मायक्रोपाईल पर्सिस्ट ॲज अ स्मॉल पोअर इन द सीड कोट. जो सीड कोट असतो किंवा जे आवरण असतं त्या सीडला किंवा त्या बीला, त्यामध्ये हा मायक्रोपाईल इट रिमेन पर्सिस्ट ॲज अ स्मॉल पोअर, एखाद्या छोट्याशा छिद्राच्या स्वरूपामध्ये तो राहतो. अँड वाय इट इज देअर टू अलाउ द एंट्री ऑफ वॉटर अँड ऑक्सिजन ड्युरिंग द सोकिंग जी प्रोसिजर आहे त्याच्यामध्ये पाण्याचा इंटेक घ्यावा किंवा जे काही ऑक्सिजन इंटेक मिळण्यासाठी दॅट पर्टिक्युलर मायक्रोपाईल रिमेन्स देअर और पर्सिस्ट देअर ॲज अ स्मॉल पोअर. ओके. सो दिस इज अबाउट द डिस्क्रिप्शन ऑफ द सीडचं जे 2 कोटिंग आहे, टेस्टा अँड टेगमन आहे, अलॉंग विथ दॅट पेरिस्पर्म इज देअर. देन व्हॉट इज एंडोस्पर्मिक सीड, व्हॉट इज नॉन एंडोस्पर्मिक सीड, देन कॉटिलिडॉन, व्हॉट इज द फंक्शन ऑफ कॉटिलिडॉन इन नॉन एंडोस्पर्मिक सीड, अँड एंडोस्पर्मिक सीड इज प्रेझेंट हिअर, गिवन हिअर, अँड फायनली व्हॉट इज द फंक्शन ऑफ द मायक्रोपाईल. ओके. इन द डेव्हलप्ड एम्ब्रिओ, हे किंवा डेव्हलप्ड एम्ब्रिओ म्हणण्यापेक्षा आपण त्याला सीड म्हणूया. सीड कोटमध्ये मायक्रोपाईलचं असलेलं फंक्शन हे लास्ट पॉईंटमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे. देन मुव्हिंग फर्दर, सी हिअर सिंपल भाग आहे याच्यामध्ये, फ्रूट डेव्हलपमेंट.
फ्रूट डेव्हलपमेंट इज ट्रिगर्ड बाय हॉर्मोन्स प्रोड्युस्ड बाय डेव्हलपिंग सीड्स. आता फ्रूटचा जो भाग आहे इथे आपण बघू शकतो टिपिकल फ्रूट यू कॅन सी हिअर. या ठिकाणी बाहेरचा सगळा भाग आहे तो आपल्याला अर्थातच तो हार्ड कोटिंग आहे, टफ कोटिंग असतं, आवरण असतं आणि त्याच्यातले तुम्हाला आतले भाग तुम्हाला दिसत आहेत बघा. दिस इज द सीड आहे बरोबर आहे, सीड. आणि त्याच्यानंतर सीडच्या बाहेरचे भाग आहे ते तुम्हाला सीडच्या इमिजिएट आउटसाईड आहे तो भाग आहे तो एंडोकार्प. त्याच्यानंतर मधला आहे तो मेझोकार्प. आणि सगळ्यात बाहेरचं जे कोटिंग तुम्हाला दिसतंय, आवरण दिसतंय, त्याला म्हटलं जातं इपिकार्प. सो दॅट इज द एंटायर स्ट्रक्चर ऑफ द पर्टिक्युलर फ्रूट. ओके. सो फ्रूट डेव्हलपमेंट कधी सुरू होते, ऑर व्हेन इट इज ट्रिगर्ड आउट when the hormones are released किंवा प्रोड्युस्ड बाय द डेव्हलपिंग सीड. ज्यावेळेला ही पर्टिक्युलर सीड डेव्हलप होत असते त्यावेळेला जे काही हॉर्मोन्स ह्याच्यातून बाहेर पडत असतात त्याच्यातून काय होते सांगा, फर्दर फ्रूट डेव्हलपमेंट ही होत असते. ठीक आहे. आफ्टर फर्टिलायझेशन द झायगोट इज फॉर्म्ड अँड द ओव्हरी बिगिन्स टू डिफरन्शिएट इन टू द फ्रूट अँड द ओव्हरी वॉल डेव्हलप्स इन टू पेरिकार्प. पेरिकार्प म्हणजे काय, तर हे जे सगळे भाग तुम्हाला दिसत आहेत इपिकार्प, मेसोकार्प आणि एंडोकार्प, ह्याला एकत्रितपणे काय म्हटलं जातं लक्षात घ्या, दॅट इज टुगेदरली दे आर कॉल्ड ॲज द पेरिकार्प. ओके. सो zygote is formed after fertilization. Zygote is formed and the ovary begins to differentiate into fruit. ओव्हरी कशामध्ये कन्वर्ट होणार आहे, अर्थातच फ्रूटमध्ये कन्वर्ट होणार आहे. आणि ओव्हिल आपल्याला माहिती आहे ते सीडमध्ये कन्वर्ट होणार आहे. ओके. सो ओव्हरी बिगिन्स टू डिफरन्शिएट इंटू फ्रूट अँड द ओव्हरी वॉल डेव्हलप्स इंटू द पेरिकार्प. ओव्हरीचं रूपांतर फळामध्ये होणार आणि ओव्हरीची जी वॉल असते त्याचं कन्व्हर्जन आहे ते फ्रूट वॉलमध्ये व्हायला सुरुवात होते, लक्षात घ्या, किंवा त्यालाच आपण म्हटलेलं आहे पेरिकार्प. Okay, see here, pericarp is basically three layered called as the epicarp, mesocarp and the endocarp. epicarp सगळ्यात बाहेरचा, मेसोकार्प मधला आहे आणि एंडोकार्प हा सगळ्यात आतला आहे. जस्ट रिलेटेड विथ द किंवा जस्ट टू अबाउट टू टच टू द दॅट पर्टिक्युलर सीड पार्ट विच गेट डिफरन्शिएटेड इन द फ्लेशी फ्रूट लाईक मँगो, कोकोनट आणि एटसेट्रा. कुठलेही फ्लेशी फ्रूट असतील त्याच्यामध्ये हे काय होतात सांगा, दे गेट डिफरन्शिएटेड ऑल धीस 3 लेयर्स किंवा ज्याला आपण पेरिकार्प म्हटलेलं आहे, दे गेट डिफरन्शिएटेड इन द फ्लेशी फ्रूट लाईक द मँगो असेल, कोकोनट असेल किंवा इतर काही फळं असतील. ठीक आहे. देन व्हॉट इज द सिग्निफिकन्स ऑफ सीड अँड फ्रूट. सी हिअर, फ्रूट्स प्रोव्हाइड्स द नरिशमेंट टू द डेव्हलपिंग सीड्स. बरोबर आहे ना. दे what they are doing or what is their importance, they provide the nourishment to the developing seeds. First is, then second, fruits protects the seed in immature condition. हे जे आतली बी असते त्याला एक प्रकारचं प्रोटेक्शन मिळत असतं, लक्षात घ्या, when it is in the immature seed by the entire fruit. Okay. Seeds serve as important propagating organ, that is the units of plant. They are the important propagating organs आहेत, लक्षात घ्या. कशा पद्धतीने, कारण हा जर सीड आपण यातली सीड आपण दुसरीकडे रुजवली, एखाद्या मातीत रुजवली, कुठल्याही फळाची असेल तर ती त्या ठिकाणी रुजते आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात होते. हे माहिती आहे आपल्याला, आता आपण बघितलं बरोबर आहे ना. परत एकदा बेबी प्लांट होणार, त्याला पुन्हा फुलं फळं येतील. सो दॅट इज द इम्पॉर्टंट प्रोपेगेटिंग ऑर्गन of the plant. Okay. Then seeds and fruits develop special devices for their dispersal and thus help in the distribution of the species. लक्षात घ्या काय म्हटलेलं आहे, they develop special devices for their dispersal. आता हे सीड्स असतील किंवा हे फ्रूट्स असतील ते आता हे बिया ज्या आहेत, फ्रूट एखादं पिकल्यानंतर झाडावरनं खाली पडतं बरोबर आहे ना, ते डिसइंटिग्रेट होणार आहे किंवा एखाद्या पक्षाने किंवा एखाद्या प्राण्याने ते फ्रूट किंवा ते फळ खाल्ल्यानंतर बी टाकून देतात बरोबर आहे ना. आता माकडं फॉर एक्झाम्पल जे मंकीज असतात, ते मंकी काय करतात, एका झाडावरून दुसऱ्या झाडावर सातत्याने त्यांचं उड्या मारणं चालू असतं बरोबर आहे ना. आणि उड्या मारताना ते काय करत असतात, झाडावर दिसणारी फळं खातात, बिया इकडे तिकडे टाकतात. त्यामुळे ज्या ठिकाणी ते पडतील, एका ठिकाणाची बी दुसऱ्या ठिकाणी कुठलेही लांबपर्यंत पडलेली आढळून येते बरोबर आहे ना. ज्या ठिकाणी ती पडते तिथे जर तिला प्रॉपर एन्व्हायरमेंट मिळालं, पाणी मिळालं, पोषक तत्व मिळाली, त्या ठिकाणी ती रुजू शकते, त्या ठिकाणी नवीन झाड तयार होऊ शकतं बरोबर आहे. सो म्हणून काय म्हटलेलं आहे, द सीड्स अँड द फ्रूट्स डेव्हलप स्पेशल डिव्हायसेस फॉर देअर डिस्पर्सल. डिस्पर्सल म्हणजे काय, काइंड ऑफ त्यांचं मायग्रेशन आहे, लक्षात घ्या, किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं असेल. अँड दस हेल्प इन द डिस्ट्रीब्युशन ऑफ द स्पेसीज. आणि त्यामुळेच काय होतं, ह्या ज्या प्लांट स्पेसीज आहेत त्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी त्यांचं जे वहन आहे किंवा त्यांचं जे ट्रान्सपोर्टेशन आहे ते इझिली होऊ शकतं अलॉंग जस्ट बिकॉज ऑफ दिस पर्टिक्युलर फ्रूट आहे किंवा जस्ट बिकॉज ऑफ दिस पर्टिक्युलर सीड्स आहे बरोबर आहे. कारण बाय मीन्स ऑफ सम बायोटिक फॅक्टर्स किंवा अगदी छोट्या ज्या बिया असतात
अतिशय छोट्या बिया आहेत, पण वाऱ्याच्या झोताने किंवा आता समजा वादळ आलं किंवा जोरात सोसाट्याचा वारा वाहत असेल तर त्यांनी सुद्धा काय होतात, छोट्या ज्या बिया असतील त्या जर वजनाने हलक्या असतील तर त्यासुद्धा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पडू शकतात. किंवा बाय मीन्स ऑफ सम बायोटिक फॅक्टर्स, फॉर एक्झाम्पल काही प्राणी असतील, पक्षी असतील, त्यांच्या मीन्सने किंवा त्यांच्या माध्यमातून सुद्धा त्या काय करू शकतात, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पडतात, रुजतात आणि त्या ठिकाणी नवीन प्लांट तयार होतो. सो इन केस ह्या ठिकाणी कशासाठी मदत होणार आहे, फॉर द डिस्ट्रीब्युशन ऑफ द स्पेसीस, एका ठिकाणची स्पेसीस दुसऱ्या ठिकाणी जायला मदत होते. सो दिस इज अबाउट द फ्रूट डेव्हलपमेंट अँड अबाउट द सिग्निफिकन्स ऑफ सीड अँड फ्रूट फॉर्मेशन. नाव moving further, see what is the dormancy. Now this is the dormancy. Mature and viable seeds will not germinate even in the presence of favorable condition is called as the dormancy. आता dormancy चा दुसरा अर्थ आहे तो inactive phase. लक्षात घ्या, दे आर नॉट इन द ॲक्टिव्ह फेज. काय म्हटलेलं आहे, मॅच्युअर अँड वायबल सीड्स विल नॉट जर्मिनेट इवन इन द प्रेझेन्स ऑफ फेवरेबल कंडिशन्स. काही बिया अशा असतात की ज्या फेवरेबल कंडिशन मिळून सुद्धा रुजत नाहीत किंवा जर्मिनेट होत नाहीत. मग अशा बियांना म्हटलं जातं दे आर ॲट द डॉर्मंट पिरियड किंवा दे आर इन द इनॲक्टिव्ह फेज. ओके, सीड्स गेट डिस्पर्स्ड ॲट डिफरंट प्लेसेस ड्युरिंग द डॉर्मन्सी. डॉर्मन्सीमध्ये असतानाच त्या काय होतात, बऱ्याच ठिकाणी डिस्पर्स होतात किंवा वाहून नेल्या जातात किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात बाय मीन्स ऑफ सम फॅक्टर्स. वायबल सीड्स जर्मिनेट ओनली आफ्टर कम्प्लिशन ऑफ द डॉर्मन्सी पिरियड. ज्यावेळेला त्यांचा डॉर्मन्सी पिरियड कंप्लीट होतो, वेन दे कम्स इन टू द ॲक्टिव्ह फेज, त्याच वेळेला त्या काय होतात सांगा, दे गेट्स जर्मिनेट. ओके, सो दिस इज द कन्सेप्ट ऑफ द डॉर्मन्सी. लक्षात घ्या, दॅट इज मीन्ड बाय इन ॲक्टिव्ह फेज. एका मार्कासाठी तुम्हाला डॉर्मन्सीची डेफिनेशन विचारली जाऊ शकते. ठीक आहे. नाव पुढची टर्म आहे आपली ती ॲपोमिक्सिस आहे. नाव व्हॉट इज मीन बाय ॲपोमिक्सिस. सी हिअर, इट इज डेव्हलपमेंट ऑफ सीड्स विदाऊट फर्टिलायझेशन. काय म्हटलेलं आहे बघा या ठिकाणी, विदाऊट फर्टिलायझेशन किंवा फर्टिलायझेशन होण्या आधीच काय होतं सांगा, देर इज अ डेव्हलपमेंट ऑफ सीड. असं जर होत असेल, डेव्हलपमेंट ऑफ सीड्स विदाऊट फर्टिलायझेशन, देन दॅट इज कॉल्ड ॲज द ॲपोमिक्सिस. सच सीड्स आर कॉल्ड ॲज द ॲपोमिक्टिक सीड्स. Okay, the seeds which get developed without the fertilization, they are called as the apomictic seeds असं म्हटलं जातं. ठीक आहे. असेक्शुअल रिप्रोडक्शन मिमिक्स द सेक्शुअल रिप्रोडक्शन. काही वेळेला असेक्शुअल रिप्रोडक्शन हे सेक्शुअल रिप्रोडक्शन प्रमाणेच दिसतं, लक्षात घ्या. किंवा असू शकतं, फॉर एक्झाम्पल ग्रासेस. एक्झाम्पल आहे ग्रास, म्हणजे आपण ज्याला गवत म्हणतो. ओके, देन व्हॉट आर द टाइप्स ऑफ ॲपोमिक्सिस. फर्स्ट इज द रिकरंट ॲपोमिक्सिस, second is the non-recurrent apomixis and third is the adventive embryony. हे 3 कशाचे प्रकार आहेत, दे आर द टाइप्स ऑफ ॲपोमिक्सिस. सो ॲपोमिक्सिस म्हणजे काय ते आपण बघितलं आणि त्याचे 3 प्रकार आपण ह्या ठिकाणी बघितलेले आहे. सो वन बाय वन त्याच्यामध्ये आपण त्याची माहिती घेऊया. सी, व्हॉट इज मीन बाय रिकरंट ॲपोमिक्सिस. In this type, the embryo sac generally rise either from an archisporial cell. बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, the embryo sac generally rise either from an archisporial cell or from some other part of the nucellus. आता ह्या ठिकाणी काय म्हटलंय बघा, हा जो एम्ब्रियो सॅक जो आहे, जो आपण डायग्रॅम बघितलेली आहे मागील व्हिडिओमध्ये, हा जो एम्ब्रियो सॅक आहे, इट गिव्ज राईज आयदर फ्रॉम आर्किस्पोरियल सेल. हे सेलचं नाव आहे, लक्षात घ्या. तो एकतर आर्किस्पोरियल सेलपासून तयार होईल किंवा इट गेट डेव्हलप्ड फ्रॉम सम अदर पार्ट ऑफ द न्यूसेलस. असं जर असेल तर त्याला म्हटलं जातं रिकरंट ॲपोमिक्सिस. ओके, आता ह्याच्यामध्ये 2 प्रकार आहेत, 2 टाइप्स ॲज फॉलोज. डिप्लोस्पोरी आहे आणि ॲपोस्पोरी आहे. डिप्लोस्पोरीमध्ये काय आहे बघा, द अनरिड्युस्ड एम्ब्रियो सॅक इज डिराइव्ड फ्रॉम द डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेल. फॉर एक्झाम्पल इन केस ऑफ टेराझॅकम. ओके, दिस इज द नेम ऑफ द प्लांट विच इज कॉल्ड ॲज द टेराझॅकम असं नाव आहे, लक्षात घ्या. डिप्लो म्हणजे आपण समजू शकतो ह्या ठिकाणी डिप्लॉइड
किंवा 2n नंबरचा उल्लेख दिलेला आहे. डिप्लोस्पोरी रिकरंट ॲपोमिक्सिसमध्ये जो एम्ब्रिओ सॅक आहे किंवा अनरिड्युस्ड एम्ब्रिओ सॅक आहे तो कशापासून तयार झालेला आहे. इट इज डिराइव्ड फ्रॉम द डिप्लॉइड मदर सेलपासून, डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेलपासून तयार झालेला आहे किंवा त्याला आपण MMC असं म्हटलेलं होतं बघा, त्याच्यापासून तयार झालेला आहे. ठीक आहे. अँड इन ॲपोस्पोरी द न्यूसेलर सेल्स गिव्ज राईज टू द ॲपोमिक्टिक एम्ब्रिओ सॅक. आता ह्या ठिकाणी जी ॲपोस्पोरी रिकरंट ॲपोमिक्सिस आहे त्यामध्ये न्यूसेलर सेलपासून काय तयार होतो सांगा, हा एम्ब्रिओ सॅक तयार होतो. द न्यूसेलर सेल्स गिव्ज राईज टू ॲपोमिक्टिक एम्ब्रिओ सॅक म्हटलेला आहे. ओके. सो दिस इज रिगार्डिंग द डेव्हलपमेंट ऑफ सीड विदाऊट द फर्टिलायझेशन. हे आपण काय बघतोय बघा, ॲपोमिक्सिसमध्ये सीडची डेव्हलपमेंट आहे पण ती कशी आहे, विदाऊट फर्टिलायझेशन आहे. इथे लक्षामध्ये. आणि त्याचे हे आपण पार्ट बघत आहोत की ज्यामध्ये एम्ब्रिओ सॅक कशापासून तयार होतो. एम्ब्रिओ सॅक वेदर इट इज डेव्हलप्ड फ्रॉम द MMC आहे की वेदर इट इज डेव्हलप्ड फ्रॉम द न्यूसेलर सेल आहे. त्यानुसार त्याचे डिप्लोस्पोरी आणि ॲपोस्पोरी असे दोन भाग ह्या रिकरंट ॲपोमिक्सिसचे पडलेले आहेत. लक्षात घ्या. ओके. सो दॅट इज अबाउट द रिकरंट ॲपोमिक्सिस. 2 ते 3 वेळा वाचल्यानंतर किंवा काही जास्त वेळा वाचल्यानंतर तुमच्या ही कन्सेप्ट लक्षात येईल. ओके. देन दुसरा आहे तो नॉन रिकरंट ॲपोमिक्सिस. सी here megaspore mother cell, that is the MMC, undergoes usual meiotic division and a haploid embryo sac is formed. आता ह्या ठिकाणी जो भाग आहे तो बघा काय होतो, हा जो MMC सेल आहे किंवा मेगास्पोर मदर सेल आहे, इट अंडरगोज मिओटिक डिव्हिजन, मिओसिस होतं आणि त्यातून काय होतं सांगा, हॅप्लॉइड म्हणजे सिंगल नंबर सेट ऑफ क्रोमोसोमचा किंवा सिंगल सेट ऑफ न्यूक्लियसचा एम्ब्रिओ सॅक हा तयार होतो. ठीक आहे. द embryo arises either from the egg by the parthenogenesis or from some other haploid cells of the gametophyte through the apogamy. काय म्हटलेलं आहे बघा ह्या ठिकाणी. आता ह्या ठिकाणी तयार होणारा जो काही एम्ब्रिओ आहे हा कशापासून तयार होणार आहे सांगा, इट इज अरायझेस आयदर फ्रॉम द एग बाय द पार्थिनोजेनेसिस. आता पार्थिनोजेनेसिस म्हणजे काय, तर इट इज द डेव्हलपमेंट ऑफ द फ्रूट विदाउट द सीड्स. लक्षात घ्या, पार्थिनोजेनेसिस. ओके. सो ह्या ठिकाणी एम्ब्रिओ कसा तयार होतो, इट इज प्रोड्युस्ड आयदर बाय पार्थिनोजेनेसिस और फ्रॉम सम अदर हॅप्लॉइड सेट्स ऑफ द गॅमेटोफाइट थ्रू द ॲपोगॅमी. काही अदर हॅप्लॉइड सेट्स असतील गॅमेटोफाइटचे, फिमेल गॅमेटोफाइटचे, तर त्यातून तो तयार होतो थ्रू द ॲपोगॅमी. ओके. प्लांट्स प्रोड्युस्ड बाय धिस मेथड आर जनरली स्टराईल. आता ह्या प्रकाराने किंवा नॉन रिकरंट ॲपोमिक्सिसने तयार होणारे जे प्लांट्स आहेत दे आर युजली स्टराईल, मीन्स दे कॅनॉट रिप्रोड्यूस. लक्षात घ्या, दॅट इज दे डू नॉट रिप्रोड्यूस सेक्शुअली. ते सेक्शुअली रिप्रोडक्शन करू शकत नाहीत. ओके. फॉर एक्झाम्पल निकोटिएना, एक्झाम्पल दिलेला आहे निकोटिएना. प्रत्येकाचं एक्झाम्पल तुम्हाला ह्या ठिकाणी दिसेल बघा. ओके. सो एक्झाम्पल इज निकोटिएना. या ठिकाणी अशा म्हणजे थोडक्यात नॉन रिकरंट ॲपोमिक्सिसमध्ये काय सांगितलेलं आहे, जे प्लांट्स अशा पद्धतीच्या ॲपोमिक्सिसमध्ये किंवा सीड्स विदाऊट फर्टिलायझेशन डेव्हलप्ड होतात, बरोबर आहे ना. आणि ह्यामध्ये हा जो प्रकार आहे ह्याच्यामध्ये जे सीड हे तयार होतील, प्लांट्स तयार होतील, दे आर टोटली स्टराईल म्हटलेलं आहे. ओके. मीन्स दे डू नॉट रिप्रोड्यूस सेक्शुअली, सेक्शुअल रिप्रोडक्शन करू शकत नाहीत. Third type is adventive embryony. Now what is the adventive embryony? Embryos may develop from somatic nucellus or the integuments along with normal zygotic embryo. काय म्हटलेलं आहे बघा ह्या ठिकाणी, इथे जे एम्ब्रिओ तयार होतात ते सोमॅटिक न्यूक्लियस ज्याला आपण बॉडी सेल्स म्हणतो, ओके, और द इंटॅग्युमेंट्स अलॉंग विथ द नॉर्मल झायगोटिक एम्ब्रिओ. नॉर्मल झायगोटिक एम्ब्रिओ कशा पद्धतीने तयार होईल तशाच पद्धतीने हा तयार होतो. इट इज कॉमन इन मँगो, ऑरेंज, लेमन एटसेट्रा. इट गिव्स राईज टू द कंडिशन कॉल्ड एज द पॉली एम्ब्रिओनी. पॉली एम्ब्रिओनी म्हणजे काय, एकापेक्षा अनेक एम्ब्रिओ, जास्त एम्ब्रिओ तयार होतात, एका मोर दॅन वन. लक्षात घ्या. सो नॉर्मल झायगोटिक एम्ब्रिओ कसा तयार होणार आहे त्या पद्धतीनेच हा एम्ब्रिओ तयार होणार आहे. लक्षात घ्या. आणि इट इज कॉमन इन द अँड इट इज दिस कंडिशन गिव्स राईज पॉलीएम्ब्रिओनिक कंडिशन. ठीक आहे. आणि एक्झाम्पल दिलेले आहेत मँगो, ऑरेंज आणि लेमन. ओके. सो दीज आर द टाइप्स ऑफ द ॲपोमिक्सिस, दॅट मीन्स द फर्टिलायझेशन, सीड डेव्हलपमेंट विदाउट द फर्टिलायझेशन. यामध्ये कशा पद्धतीने एम्ब्रिओ सॅक तयार होतो लक्षात घ्या, हे तुम्हाला सांगितलेलं आहे आणि काही ठिकाणी तुम्हाला एक्झाम्पल्स दिलेले आहेत. ठीक आहे. नाऊ
इम्पॉर्टन्स ऑफ ॲपोमिक्सिस. ॲपोमिक्सिसचं इम्पॉर्टन्स काय आहे लक्षात घ्या. जेनेटिकली आयडेंटिकल प्लांट्स कॅन बी प्रोड्यूस्ड इफेक्टिवली अँड रॅपिडली बाय द ॲपोमिक्सिस. या ॲपोमिक्सिसमुळे होतं काय, तर जेनेटिकली आयडेंटिकल प्लांट्स म्हणजे एकच जेनेटिक कन्स्टिट्यूशन असलेले प्लांट्स काय होतात सांगा, मोर इफेक्टिवली प्रोड्यूस करता येतात किंवा तयार करता येतात. सो दॅट इज द इम्पॉर्टन्स ऑफ द ॲपोमिक्सिस. एका लाईनमध्ये सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. Our next term is parthenocarpy. This term is coined by Knoll. Scientist name आहे in 1902 मध्ये. ओके. इट इज द प्रोसेस ऑफ डेव्हलपमेंट ऑफ फ्रूट विदाऊट फर्टिलायझेशन. ह्यालाच म्हणजे काय सांगितलेलं आहे, पार्थिनोकार्पी म्हणजे काय, द प्रोसेस ऑफ डेव्हलपमेंट ऑफ फ्रूट्स विदाऊट फर्टिलायझेशन. लक्षात घ्या, जसं आपण ह्या ठिकाणी बघितलं डेव्हलपमेंट ऑफ सीड्स विदाऊट फर्टिलायझेशन, त्या टर्मला म्हटलेलं आहे ॲपोमिक्सिस. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी बघा, डेव्हलपमेंट ऑफ फ्रूट विदाऊट फर्टिलायझेशन जर असेल तर त्याला पार्थिनोकार्पी असं म्हटलं जातं. ओके. सच फ्रूट्स आर कॉल्ड ॲज द पार्थिनोकार्पिक फ्रूट्स अँड दीज फ्रूट्स आर विदाऊट सीड्स. या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं त्या फ्रूटमध्ये तुम्हाला बी आढळणार नाही, म्हणून त्याला सीडलेस फ्रूट्स असं सुद्धा म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल बनाना, केळ्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची बी आढळत नाही, लक्षात घ्या. सो दे आर, इट इज कॉल्ड ॲज द पार्थिनोकार्पिक प्लांट. ओके. किंवा त्याला म्हटलं जातं डेव्हलपमेंट ऑफ फ्रूट विदाऊट फर्टिलायझेशन, दॅट इज द पार्थिनोकार्पिक फ्रूट, की ज्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची बी आढळत नाही. एक्झाम्पल आहे बनाना. Okay, it can be induced through the application of PGR, that is the plant growth regulators. Okay, like the gibberellin. आता हे जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर्स आहेत किंवा प्लांट ग्रोथ इनहिबिटर्स आहेत, ह्याचा अभ्यास आपल्याला पुढे जे बॉटनीचे तुम्हाला लेसन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा उल्लेख आढळेल. ओके. सो हे आपण करू शकतो. म्हणजे आता हे आहे ते, दिस इज द नॅचरल वन, बनाना, बरोबर आहे ना. पण काही फळांमध्ये आपल्याला जर बी नको असेल तर अशा पद्धतीची जी फ्रूटची डेव्हलपमेंट आहे ती आर्टिफिशियली सुद्धा करता येते, लक्षात घ्या. अँड इट इज यूज्ड किंवा इट इज डन अलॉंग विथ द हेल्प ऑफ दिस प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. त्याच्यावर एक प्रकार हे हॉर्मोन्सचं नाव आहे, लक्षात घ्या. जिब्रेलिन हे हॉर्मोन आहे. म्हणजे काही हॉर्मोन्स असे असतात की आपल्याला हवी तशी डेव्हलपमेंट आपण त्यामध्ये फ्रूटमध्ये आपण करून घेऊ शकतो. जस्ट लाईक द सीडलेस फ्रूट्स. ओके. कारण सीडलेस फ्रूट्सला सुद्धा मार्केटमध्ये बऱ्यापैकी मागणी असते, लक्षात घ्या, डिमांड आहे. सो त्यामुळे काय केलं जातं, बाय युझिंग दिस पर्टिक्युलर जिब्रेलिनसारखे जे हार्मोन्स आहेत किंवा प्लांट ग्रोथ रेग्युलेटर्स आहेत, अशा पद्धतीचे हार्मोन्स वापरून आपल्याला सीडलेस फ्रूट्स तयार करता येतात. सो दॅट इज द कन्सेप्ट अबाउट द पार्थिनोकार्पी. छोटे छोटे कन्सेप्ट्स आहेत, लक्षात घ्या. तर पार्थिनोकार्पीवर तुम्हाला जर नोट विचारली 2 मार्काची तर तुम्ही कोणीही पार्थिनोकार्पीची टर्म सुरुवात केली किंवा डिस्कवर केली ह्याचं नाव लिहू शकता, पार्थिनोकार्पीचे डेफिनेशन लिहू शकता आणि त्याबद्दल तुम्ही 2 ते 3 लाईनमध्ये माहिती लिहू शकता आणि एक एक्झाम्पल देऊ शकता. लक्षात येत आहे. सो दिस इज अ नोट्स, व्हेरी शॉर्ट नोट अबाउट द पार्थिनोकार्पी. नाव polyembryony. What is meant by polyembryony? Development of more than one embryo इनसाइड अ सीड इज कॉल्ड ॲज द पॉलीएम्ब्रियॉनी. ह्या पर्टिक्युलर सीडमध्ये, लक्षात घ्या, जी काही एम्ब्रिओची डेव्हलपमेंट होत असते, बरोबर आहे ना, किंवा कन्व्हर्जन ऑफ झायगोट इंटू एन एम्ब्रिओ वगैरे वगैरे आपण बघितलेलं आहे. सो जर ती डेव्हलपमेंट आहे ती इट इज मोर दॅन ऑफ वन एम्ब्रिओ, एकापेक्षा जास्त एम्ब्रिओ आपल्याला त्या सीडमध्ये दिसत असतील तर त्याला म्हटलं जातं पॉलीएम्ब्रियॉनिक कंडिशन. ओके. विथ दॅट पर्टिक्युलर टर्म ओनली वी विल अंडरस्टँड, एकापेक्षा जास्त एम्ब्रिओ असतील तर त्याला पॉलीएम्ब्रियॉनी असं म्हटलं जातं. ओके. इट वॉज फर्स्ट नोटिस्ड बाय ल्युवेनहॉक in 1719 in the seeds of the citrus genus. सिट्रस म्हणजे काय, संत्री, लिंबू वगैरे ही जी हे आहेत, फळं आहेत की त्यांना इन्कॉर्पोरेट करणारी जी काही फॅमिली जिनस आहे, त्याला सिट्रस म्हटलं जातं, माहिती आहे आपल्याला. ओके. सिट्रस जिनसमध्ये आढळणारी जी काही फळं आहेत त्यामध्ये आपल्याला काय दिसतं सांगा, इन केस ऑफ दॅट पर्टिक्युलर फ्रूट्स, ओके, वी विल गेट द पॉलीएम्ब्रियॉनिक कंडिशन अँड दिस वॉज नोटिस्ड बाय फर्स्ट ल्युवेनहॉक नावाच्या सायंटिस्टने, शास्त्रज्ञाने ते 1719 मध्ये शोधून काढलेलं आहे. ओके. एम्ब्रिओज डेव्हलप्ड फ्रॉम डिप्लॉइड सेल ऑफ न्यूसेलस. 2 टाईप्स ऑफ आर फॉलोज. ह्यामध्ये एम्ब्रिओ जो डेव्हलप होतो तो डिप्लॉइड सेल्स ऑफ न्यूसेलस पासून तयार होतो, लक्षात घ्या. न्यूसेलस कसा आहे, 2n नंबरचा आहे, त्यापासून तयार होतो आणि त्याचे 2 प्रकार आपल्याला आढळून येतात. पॉलीएम्ब्रिओनीचे 2 प्रकार. पहिला आहे तो ॲडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रिओनी, अनदर इज द क्लिवेज पॉलीएम्ब्रिओनी. काय म्हटलेलं आहे बघा ह्या ठिकाणी, अन एम्ब्रिओ
An embryo develops directly from the diploid cell of the nucellus and integuments as in citrus. ओके, सिट्रस जिनसमध्ये काय सांगितलेलं आहे, जर तो पर्टिक्युलर एम्ब्रियो हा डेव्हलप होत असेल फ्रॉम वेअर किंवा कशापासून तयार होत असेल, डायरेक्टली फ्रॉम द डिप्लॉइड सेल ऑफ द न्यूसेलस अँड द इंटॅग्युमेंट्स, जे 2n नंबर किंवा डबल सेट ऑफ न्यूक्लियस आपण ज्याला म्हणतो, ते जे सेट आहेत कशामध्ये आहेत, दे आर प्रेझेंट इन द न्यूसेलस अँड द इंटॅग्युमेंट्स, त्यापासून जर तो एम्ब्रियो तयार होत असेल ॲज इन केस ऑफ द सिट्रस जिनस, देन इट इज कॉल्ड ॲज द ॲडव्हेंटिव्ह पॉलिएम्ब्रियोनी. ओके, अँड नेक्स्ट इज द क्लिवेज पॉलिएम्ब्रियोनी. झायगोट प्रोएम्ब्रियो समटाइम्स डिवाइड्स. लक्षात घ्या, क्लीव म्हणजे काय सांगा, डिव्हिजन. ह्याच्या नावातच आपल्याला लक्षात येतं क्लिवेज म्हणजे विभाजन किंवा आपण त्याला डिव्हिजन म्हणतो. सो झायगोट प्रोएम्ब्रियो समटाइम्स डिवाइड्स इनटू मेनी पार्ट्स और युनिट्स. यामध्ये काय होतं, जो तयार होणारा एम्ब्रियो आहे, प्रोएम्ब्रियो आहे, लक्षात घ्या, तो अनेक भागामध्ये डिवाइड होतो. ईच युनिट देन डेव्हलप्स इनटू ॲन एम्ब्रियो. प्रत्येक तो भाग जो आहे किंवा युनिट जो आहे तो नवीन एम्ब्रियोमध्ये कन्वर्ट होतो किंवा डेव्हलप होतो. अशा पद्धतीचं जर पॉलिएम्ब्रियोनिक कंडिशन असेल तर त्याला क्लिवेज पॉलिएम्ब्रियोनिक कंडिशन असं म्हटलं जातं. ठीक आहे, इम्पॉर्टन्स बघा. सो आपण पॉलिएम्ब्रियोनी म्हणजे काय बघितलं, त्याचे दोन आपण टाइप्स बघितले. What is the importance? Polyembryony increases the chances of survival of the new plant. पॉलिएम्ब्रियोनीमध्ये होतं काय, तर एक एम्ब्रियो समजा काही कारणास्तव सर्वाईव्ह झाला नाही, तर त्या ठिकाणी एकापेक्षा जास्त एम्ब्रियो असल्यामुळे त्या प्लांटच्या सर्वायवलचे चान्सेस जास्त असतात. लक्षात घ्या, एकच जर एम्ब्रियो असेल आणि त्याला समजा काही फेवरेबल कंडिशन मिळाली नाही, ओके, सो तो समजा नष्ट झाला किंवा नाहीसा झाला, तर नवीन प्लांट तयार होत नाही. पण ह्या ठिकाणी पॉलिएम्ब्रियोनिक कंडिशनमध्ये एकापेक्षा जास्त एम्ब्रियो असल्यामुळे जरी 1 ते 2 एम्ब्रियोना काही इजा झाली किंवा ते डेव्हलप होऊ शकले नाहीत, तरीसुद्धा त्या ठिकाणी इतर जे एम्ब्रियो आहेत ते डेव्हलप होऊ शकतात आणि त्यातून नवीन प्लांट तयार होऊ शकतात. सो चान्सेस ऑफ सर्वायवल आर मोर इन केस ऑफ पॉलिएम्ब्रियोनिक कंडिशन. ओके, अँड सेकंड इज न्यूसेलर. हिअर ह्या ठिकाणी थोडं दिसत नाही आहे, ओके, बट वी कॅन रीड इट. न्यूसेलर ॲडव्हेंटिव्ह पॉलिएम्ब्रियोनी, दॅट इज द त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, न्यूसेलर ॲडव्हेंटिव्ह पॉलिएम्ब्रियोनी इज ऑफ ग्रेट सिग्निफिकन्स इन द हॉर्टिकल्चर. म्हणजे ज्यांना हॉर्टिकल्चरची आवड आहे, प्लांट्सचं, वेगवेगळ्या प्लांट्सचं रेअरिंग आहे, ज्याचं त्याला आपण संगोपन म्हणतो, वेगवेगळ्या प्लांट्स तयार करण्याचं जे काही आवड आहे, ओके, सो अशा क्षेत्रामध्ये, हॉर्टिकल्चरसारख्या क्षेत्रामध्ये काय सांगितलेलं आहे, न्यूसेलर ॲडव्हेंटिव्ह पॉलिएम्ब्रियोनी म्हणजे हा जो भाग आहे ह्याला जास्त काय सांगा महत्त्व दिलं जातं. का महत्त्व दिलं जातं, कारण ह्याच्यामध्ये जो एम्ब्रियो जो डेव्हलप होत असतो, इट डेव्हलप्स directly from the nucellus and the integuments. का, कारण बिकॉज दे आर हॅव्हिंग द डिप्लॉइड सेट ऑफ क्रोमोसोम किंवा डिप्लॉइड किंवा 2n नंबर आपण ज्याला म्हणतो ते त्यांच्यामध्ये प्रेझेंट असतात. सो इट इज द ॲडव्हेंटेटिव्ह किंवा आपण ज्याला जास्त ॲडव्हान्टेज आहे असं आपण त्याला म्हणतो, कशामध्ये, इन केस ऑफ द हॉर्टिकल्चर. ओके, सो दिस इज अबाउट द पॉलिएम्ब्रियोनी, त्याचे 2 प्रकार आणि त्याचं महत्त्व दिलेलं आहे 2 लाईनमध्ये. ओके, so in this video what we have seen, we have studied about the seed and the fruit development. त्याच्या डायग्राम आपण बघितलेले आहे, डायग्रामची तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. ओके, त्यानंतर आपण कशा पद्धतीने ते सीड तयार होतं, सीडचे भाग कोणते आहेत ते आपण ह्या स्लाईडमध्ये बघितलेले आहेत. एंडोस्पर्मिक, नॉन एंडोस्पर्मिक सीड म्हणजे काय, त्याचे एक्झाम्पल्स कोणते ते बघितलेले आहेत. फ्रूट डेव्हलपमेंटमध्ये कशा पद्धतीचे फ्रूट, एक टिपिकल फ्रूट कशा पद्धतीने दिसते, पेरिकार्प म्हणजे काय, ओके, पेरिकार्पचे भाग कोणते, व्हॉट इज द सिग्निफिकन्स ऑफ सीड अँड फ्रूट डेव्हलपमेंट, त्याचं महत्त्व काय आहे, कशासाठी बी तयार होणं आवश्यक आहे किंवा कशासाठी फळ तयार होणं आवश्यक आहे, हे आपण बघितलं. त्यानंतर आपण इथून पुढे जे आहे आपण काही टर्म्सचा अभ्यास केला. लक्षात घ्या, लाईक डॉर्मन्सी असेल, त्याच्यानंतर ॲपोमिक्सिस असेल, त्याचे 3 प्रकार आहेत. त्या 3 प्रकारामध्ये आपण काही ठिकाणी त्याचे एक्झाम्पल्स आपण बघितलेले आहेत. लक्षात घ्या, काही त्याचे उपप्रकार असतील ते आपण बघितलेले आहेत. ॲपोमिक्सिसचं महत्त्व काय आहे ते बघितलं. त्याच्यानंतरचा भाग आहे तो पार्थिनोकार्पी, ही एक टर्म बघितली, त्याचं एक एक्झाम्पल बघितलं. पॉलिएम्ब्रियोनीचा भाग बघितला, व्हॉट इज पॉलिएम्ब्रियोनी, व्हॉट इज द टाइप्स ऑफ पॉलिएम्ब्रियोनी अँड व्हॉट इज इट्स इम्पॉर्टन्स, हा भाग बघितलेला आहे. सो दॅट इज द काही छोट्या छोट्या टर्म्स आहेत ह्या ठिकाणी ह्या व्हिडिओमध्ये, ते आपण व्यवस्थित बघितलेले आहेत. ओके, यामध्ये काही तुम्हाला शंका असेल तर तुम्ही कधीही मला विचारू शकता.
ठीक आहे. बाय दिस व्हिडिओ वी आर कम्प्लिटिंग किंवा आपण ह्या ठिकाणी लेसन नंबर 1 जो आहे रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स हा आपण ह्या ठिकाणी पूर्ण करत आहोत. लक्षात घ्या, ह्यामध्ये आपण आत्तापर्यंत बऱ्यापैकी एक 10 व्हिडिओ या ठिकाणी मी तुम्हाला टोटल अराउंड 10 व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी पाठवलेले आहेत यूट्यूबद्वारा, बरोबर आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये प्रत्येक कन्सेप्ट जी आहेत स्टार्टिंग फ्रॉम द स्ट्रक्चर ऑफ फ्लॉवर असेल अप टू द सीड डेव्हलपमेंट असेल, त्या एंटायर सगळ्या ज्या कन्सेप्ट्स आहेत त्यामध्ये तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलेले आहेत. पॉलिनेशन आहे, फर्टिलायझेशन आहे, डबल फर्टिलायझेशन आहे. ओके, सो सर्व कन्सेप्ट्स या लेसनमधल्या या व्हिडिओ थ्रू तुम्हाला मी पाठवलेले आहेत. यामध्ये काहीही शंका असेल तर तुम्ही मला विचारू शकता. ठीक आहे. ओके, सो नाव वी विल स्टॉप हिअर. थँक यू.